Hello dear students, now we see the last point in this topic. It's a difference between the mitosis and the meiosis. So let we see the difference. It's a mitosis. Mitosis, it is called as the equational division, and the meiosis, it is called as the reductional division. This mitosis, it is occurred in all organisms except the virus. म्हणजे mitosis कुठे होते तर mitosis सर्व organisms मध्ये होते, पण काही viruses मध्ये mitosis division होत नाही. This meiosis occurred in plant, animal as well as the fungi. This mitosis, it creates all body cell, म्हणजे सोमॅटिक सेल फॉर्म करण्याचं काम, डेव्हलप होण्याचं काम कोणत्या डिव्हिजन मुळे होत असतं तर ते मायटोसिस डिव्हिजन मुळे होत असतं. दॅट इज इट क्रिएट ऑल द बॉडी सेल लाइक द ब्लड सेल. It creates only the sex cell, means the male gamete, female gamete, that is a male sex organ, means the sperm as well as the egg, which is developed due to the meiosis division. Third difference, it involves only one cell. All of you know. जर तुम्ही लास्ट व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की बघा, लाईक करा आणि शेअर करा. That is, in the mitosis, it involves a single cell, but in the meiosis, it involves the two successive cell division. म्हणजे मायटोसिस मध्ये फक्त एकच सेल डिव्हिजन होते, याचे कोणता टाइप नाहीये, पण meiosis मध्ये two cell division होता. That is a meiosis first and the meiosis second. Mitosis च्या एंडला किती cells मिळतात? That is the two daughter cell. These two daughter cell which is genetically identical, but here how many daughter cells are formed? That is, there is a production of the four haploid daughter cell. These four haploid daughter cell are not the genetically similar, means what? They are genetically different. The mitosis, it creates a human cell with the 46 number of chromosomes. म्हणजे मायटोसिस डिव्हिजन ज्यावेळेस होते त्यावेळेस पॅरेंटल सेल मध्ये जेवढे क्रोमोझोम्स नंबर आहेत तेवढेच डॉटर सेल मध्ये असणार आहेत, पण मेयोसिस डिव्हिजन ज्यावेळेस होते त्यावेळेस जेवढे पॅरेंटल सेल मध्ये क्रोमोझोम्स असतात त्याच्या रिड्यूस्ड टू हाफ होतात. मग पॅरेंट सेल मध्ये जर 46 नंबर्सचे क्रोमोझोम्स असतील तर डॉटर सेल मध्ये किती असणार आहेत? 23 नंबर्सचे क्रोमोझोम्स असणार आहेत. सो व्हॉट इज द सिमिलॅरिटीज बिटवीन द मायटोसिस अँड द मेयोसिस? मी या दोघांमध्ये जर एवढे डिफरन्स असतील तर सिमिलर कोणते पॉइंट्स आहेत? दॅट इज द मायटोसिस, इट इज ऑकर्ड, and the meiosis, it is occurred in the plant and the animal cell. It is a basic. The start with the diploid parental cell. दोन्ही ज्या डिव्हिजन्स आहेत त्या डिप्लॉइड पॅरेंटल सेल पासूनच चालू होतात. इट प्रोड्यूस अ न्यू सेल. दोन्ही पण सेल टाइप ऑफ सेल डिव्हिजन मध्ये न्यू सेल फॉर्म होते. द सेल अंडरगोज द डीएनए रेप्लिकेशन. म्हणजे इथे मायटोसिसच्या सुरुवातीला पण इंटरफेस होणार आहे आणि मेयोसिसच्या सुरुवातीला म्हणजे स्टार्टिंगला इंटरफेस होणार आहेत, म्हणजेच डीएनएचं काय होणार आहे? रेप्लिकेशन होणार आहे. दॅट इज सम बेसिक स्टेप्स आर कॉमन. म्हणजे मायटोसिस मध्ये पण प्रोफेज होते, मेटाफेज होते, एनाफेज होते, टेलोफेज होते. मेयोसिस मध्ये पण प्रोफेज आहे, मेटाफेज आहे आणि टेलोफेज आहे आणि शेवटी सायटोकायनेसिस आहे. बेसिक सिमिलॅरिटीज यांच्यामध्ये सेम आहे, पण मेजर डिफरन्स काय आहे की मायटोसिस मध्ये क्रोमोझोम्स नंबर हे सेम राहतात, पण मेयोसिस मध्ये क्रोमोझोम्स नंबर हे रिड्यूस टू हाफ होतात. होप सो यू अंडरस्टूड दिस डिफरन्स बिटवीन द मायटोसिस अँड द मेयोसिस. थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. स्टे ट्यून टू माय चॅनल. थँक यू.